अनेक ठिकाणी खोदकाम सुरू आहे। काँक्रिटीकरणासाठी रस्त्यांचं खोदकाम सुरू आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय। मुंबईमध्ये अनेक ठिकाणी खोदकामं आहेत आणि त्यामुळे काँक्रिटीकरणाची कामं सुरू असल्यामुळे रस्त्याचं खोदकाम सुरू आहे आणि त्यामुळे आता मुंबई महापालिका आयुक्तांनी खोदकाम करायला मनाई केलेली आहे। नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून खोदकामाला मनाई करण्यात आलेली आहे। गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं वेगात सुरू आहेत। रस्ते कामांसोबतच उपयोगिता वाहिन्यांची कामं सुद्धा हाती घेण्यात आलेली आहेत। रस्ते विकास झाल्यानंतर खोदकाम आणि चर करायला तात्काळ प्रभागानं मनाई केलेली आहे आणि त्यामुळेच काँक्रिटीकरणासाठी नव्यानं रस्ते खोदकाम करू नये असे स्पष्ट निर्देश मुंबई महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी यांनी दिलेले आहेत।